श्रद्धा विभीषण कुमार। प्रथमता जगाला शांती व क्रांतीचा संदेश देणारे तथागत गौतम बुद्ध। 18 पगड समाजात स्वराज्याची चळवळ उभी करणारे छत्रपती शिवाजी महाराज। व्यक्तिगत कोशातून समाजसेवा करणारे महाराणी अहिल्यामाई होळकर। पददलितांचा राजा लोकराजा राजश्री शाहू महाराज। दिवसभर गावातील घाण साफ करून रात्री कीर्तनाच्या माध्यमातून लोकांच्या मनातील घाण साफ करणारे संत गाडगे महाराज। राष्ट्रसंत तुकडोजी महाराज। स्मशानातल्या सोन्यावर माकडीच्या माळावर आणि तळहाताच्या फोडावरती साहित्य रचणारे साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे। खडी फोडणाऱ्या पोरांमधून राष्ट्र घडविणारे तरुण निर्माण करणारे कर्मवीर भाऊराव पाटील। समतेचे महानायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर। सार्वजनिक सत्य धर्माची शिकवण देणारे महात्मा फुले। व ज्यांच्याविषयी आज मी बोलणार आहे ते सामाजिक क्रांतीच्या महानायिका सावित्रीमाई फुले यांना प्रथमतः विनम्र अभिवादन करते। मित्रांनो, आज आर्थिक सामाजिक राजकीय क्रीडा व मनोरंजन क्षेत्रापासून ज्ञान विज्ञान तंत्रज्ञान तराळ अंतराळापर्यंत स्त्रियांनी बाजी मारली। याचं श्रेय निसंदेह द्यावं लागेल ते फुले दाम्पत्याला, अर्थातच महात्मा फुले व सावित्रीमाई फुले यांना। मित्रांनो, आज सर्व क्षेत्रात स्त्रिया आघाडीवर असताना सुद्धा स्त्रियेच्या अस्मितेवरची प्रश्नचिन्हे काही पुसट होताना दिसत नाही। बालविवाह, भ्रूणहत्या, हुंडाबळी, ऍसिड हल्ले, अपहरण, बलात्कार, कुमारी मातांचे प्रश्न, विधवा परित्यक्त्यांचे प्रश्न यांसारख्या प्रश्नांची टांगती तलवार स्त्रियांच्या अस्मितेवरून काही हटताना दिसत नाही। मग पुन्हा या देशाला आणि देशातील प्रत्येक स्त्री पुरुषाला महात्मा फुले व सावित्रीमाई फुले यांच्या विचारांची व कार्याची जाणीव करून द्यावी लागते, कारण समाज परिवर्तन ही अविरत व अखंड चालणारी प्रक्रिया आहे आणि याचाच एक भाग म्हणून मानवी उद्धारासाठी आयुष्य वेचलेल्या ज्ञानज्योती, आद्य कवयित्री, प्रथम शिक्षिका, प्रथम मुख्याध्यापिका, सामाजिक क्रांतीच्या महानायिका सावित्रीबाई फुले अर्थातच माई सावित्रीवर बोलण्यासाठी आज मी उभी आहे। मित्रांनो, माई सावित्रीच्या अष्टपैलू व्यक्तिमत्त्वाचा आढावा घेत असताना, माई सावित्रीच्या चरित्राचे पैलू स्पष्ट करत असताना आपण त्यांच्या सुरुवातीचा जीवन प्रवास या भागात उलगडणार आहोत। मित्रांनो, जसं वस्त्र हे आडव्या व उभ्या धाग्यांनी विणलं जातं, तसंच सामाजिक क्रांतीचं वस्त्र हे महात्मा फुले व त्यांच्या बरोबर माई सावित्रीने विणलं। अर्थातच महात्मा फुले आडवे धागे असतील तर माई सावित्री उभे धागे होत्या हे मान्यच करावं लागेल। होय, 1840 माई सावित्रीचा विवाह महात्मा फुलेंशी झाला। माई सावित्रीच्या व्यक्तिमत्वाला पैलू पडले ते माई सावित्रीचे सासरे। महात्मा फुले जेवढे आदर्श पती होते तेवढ्याच माई सावित्री आदर्श पत्नी होत्या। त्यांच्या संसारातलं यश, परस्परांमधली विश्वास, सहकार्य आणि त्यातून निर्माण झालेलं प्रेम यातच दडलेलं होतं। मित्रांनो, विवाहानंतर माई सावित्री ज्योतिरावांशी अर्थात तात्यासाहेबांच्या विचारांशी समरस झाली। एका हृदयाच्या सामाजिक भावनांना दुसऱ्या हृदयाच्या सामाजिक भावनांना कवटाळलं आणि दोन शरीरांचं एक मन झालं आणि विचारांना कृतीत आणण्यासाठी माई सावित्रीने शिकायचं ठरवलं। पण ती गोष्ट म्हणावी तेवढी सोपी नव्हती, कारण त्या काळी स्त्रियांसाठी शाळाच नव्हत्या। मग तात्यासाहेबांनीच मनावरती घेतलं, जमिनीची पाटी केली, काळींची पेन्सिल केली आणि जमिनीवरती उमटलेली ती अक्षर या देशाचा इतिहास घडविणारी ठरली। मित्रांनो, बाई शिकली की अक्षरांच्या आळ्या होतात आणि त्या आळ्या ताटात येतात, या भ्रामक कल्पनेला लाद घालत सावित्रीमाईंनी सामाजिक क्रांतीची सुरुवात केली। मित्रांनो, माई सावित्री फक्त शिकली नाही तर ज्योतिरावांनी सुरू केलेल्या शाळेची प्रथम शिक्षिकाही झाली। जिच्या हाती पाळण्याची दोरी ती जगाती उद्धारी हे वाक्य बदलून जिच्या हाती शिक्षणाची दोरी ती जगाती उद्धारी हे वाक्य श्रेष्ठ झाले। मित्रांनो, तात्यासाहेबांबद्दल माई सावित्रीच्या मनात कमालीचा आदर होता, म्हणूनच त्या आपल्या 52 सुबत रत्नाकर या काव्य संग्रहात म्हणतात, निराधार दुःखी स्त्रियांचा पुढारी, दुबळ्या आडानी जनांचा मदारी, कृती तैसा खरा ज्ञान योगी, स्त्री शूद्राकरिता इह दुःखी भोगी। तर काव्य फुले या काव्य संग्रहातील संसाराची वाट या कवितेत सावित्रीमाई फुले म्हणतात, माझी या जीवनात ज्योतिबा स्वानंद, जैसा मकरंद कळीतला, ऐसा भाग्यवंत असेल तुझला, नसेला आनंदाला पारावर, शांतता आपली ठेवावी प्रपंची, हीच वाट सांची संसाराची। आणि मित्रांनो, याच संसाराची वाट सुरू झाली सनातन्यांचा बालेकिल्ला असलेल्या पुण्यामधून। मित्रांनो, स्त्री शिकली की धर्म बुडतो,
अशा हकाटे पिटणाऱ्या आणि स्वतःच्या ज्ञानावर नाही तर समाजाच्या अज्ञानावरती लोकांना धर्मघोळे बनवणाऱ्या धर्म मातरंडांच्या पायाखाली जमीनच सरकली। कारण एक स्त्री अर्थात माई सावित्री शिकली होती आणि तेथूनच संघर्षाची सुरुवात झाली। मित्रांनो, फुले दाम्पत्याला घर सोडावं लागलं। कोणासाठी? सखी मैत्रिणींनो, आपल्यासाठी। आपली आई, बहीण, मुलगी शिकावी आणि तिचा उद्धार व्हावा यासाठी, आणि यासाठी केला होता तो संघर्ष। याच संघर्षाचा जीवनपट आपण पुढील भागात उलगडणार आहोत। भेटूया पुढच्या भागात। धन्यवाद। जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय अहिल्या, जय जिजामाता, जय भीम, जय भारत, सत्यमेव जयते। अशाच प्रकारच्या आमच्या आणखी व्हिडिओ साठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राइब करा, सोबतच दिलेल्या बेल आयकॉनला क्लिक करा। व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका।